नमस्कार, यमी टू टम्मी मध्ये स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे पारंपरिक सोलकढी। सोलकढी ही पित्तशामक आणि पचनास मदत करते। सोलकढी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे नारळाचं दूध। तर हे नारळाचं दूध बनवण्यासाठीची व्हिडिओ रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे। त्यानंतर कोकम आपल्याला लागणार आहेत। बाजारामध्ये दोन प्रकारचे कोकम मिळतात, गोड आणि खारे। तर आपल्याला खारे कोकम इथे वापरायचे आहे। कोकम जितके ताजे असतील तेवढा रंग छान येतो। त्यासोबतच आपल्याला लागणार आहे लसूण, कढीपत्ता आणि हिरवी मिरची। 10-12 कोकम घेऊन ते पाण्याखाली बुडतील एवढं कोमट पाणी त्यामध्ये टाकायचं आहे। कोकम आपले मुरत आहेत तोवर आपण कढीपत्त्यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पाने, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या ठेचून घेणार आहोत। सोलकढी अजून रुचकर बनवण्यासाठी यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून सुद्धा आपण ठेचून घेऊया। आपल्याला याची अगदी पेस्ट करायची नाहीये, ओबडधोबडच ठेवायचं आहे। आता 2 ग्लास नारळाच्या दुधामध्ये अर्धा चमचा काळं मीठ आणि पाव चमचा साधं मीठ टाकूयात। 1 चमचा साखर ऑप्शनल आहे आणि अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर। आता यामध्ये आपण जी लसूण मिरचीची पेस्ट केली आहे ती टाकूयात आणि एकदा मिक्स करून घेऊयात। कोकम आपले मुरलेले आहेत। आपण हे थोडे हाताने कुस्करून घ्यायचे आहेत। आता हे कुस्करलेलं कोकम पाणी आपण नारळाच्या दुधामध्ये टाकूयात आणि मग बघा त्याचा रंग किती सुंदर येतो। सोलकढी आपली बनल्यात जमाच आहे, पण त्यापूर्वी आपण सर्व पदार्थांची चव नारळाच्या दुधामध्ये उतरण्यासाठी अर्धा तास याला फ्रीज मध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून ते थंडही होईल आणि त्याची चव सुद्धा छान लागेल। अर्धा तास झालेला आहे। आपण आता ही सोलकढी गाळून घेऊयात। आपण सोलकढी 2 वेळा गाळून घेत आहोत, जेणेकरून सर्व पदार्थांची चव एकत्र होईल। रुचकर, पाचक आणि पित्तशामक सोलकढी तयार आहे। या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंडगार सोलकढी प्यायला मिळणे म्हणजे स्वर्ग सुखद। तुम्हीही बनवा पारंपरिक सोलकढी आणि सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली। सबस्क्राइब करा यमी टू टम्मी। Thanks for watching.